स्वागत आहे। चला तर आज आपण बनवूया कच्च्या पपईची टुटी फ्रुटी। बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागेल। 1 वाटी साल काढून आणि कट करून घेतलेला पपई, अर्धी वाटी साखर, फूड कलर घेतला आहे रेड आणि ग्रीन, व्हॅनिला एसेन्स। चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया। आधी पॅन मध्ये पाणी टाकून घेऊया अर्धा ग्लास। आता ह्यामध्ये साखर टाकूया। साखर विरघळेपर्यंत हे होऊ द्यायचे आहे। साखर विरघळून झाली आहे। आता आपण त्यामध्ये केलेले पपईचे काप टाकूया। आता हे पपईचे काप 10 ते 15 मिनिट आपण होऊ देऊया। पपई शिजवून झाली आहे। आता आपण हे 2 बाउल मध्ये काढून घेणार आहोत पाकासोबत। 2 बाउल मध्ये काढून घेतलाय। आता आपण यामध्ये कलर टाकूया। एकामध्ये ग्रीन टाकूया आणि एकामध्ये रेड। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये एसेन्स टाकून घेऊया। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। 5 तास हे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कलर ॲब्झॉर्ब होईल आणि टुटी फ्रुटी फ्रेश दिसेल। 5 तास झाले आहे। बघू शकता तुम्ही टुटी फ्रुटीला किती छान कलर आला आहे। आता आपण ह्यामधील पाक काढून घेऊया। पाक काढून झाला आहे। आता आपण ही वाळवायसाठी ठेवू। 1 ते 2 दिवस वाळवून घ्यायची आहे। वाळवून झाल्यावर आपली टुटी फ्रुटी तयार आहे। अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट